माझ्याकडे 14 वर्ष झाली. आता फक्त महिलांचा कारखाना आहे म्हणून माझा प्रसिद्ध कारखाना आहे इथे. पेण म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते बाप्पांच्या सुबक मूर्त्यांचं दृश्य. गेल्या अनेक वर्षापासून गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात पेणची ख्याती आहे. गणेशोत्सवाची तयारी इथल्या अनेक चित्रशाळांमध्ये शेवटच्या टप्प्यात सुरू आहे. पेणमधल्या कासाराळीजवळ अनेक मूर्तिकारांची कारखाने आहेत, ज्यामधून सुंदर आणि सुबक अशा बाप्पांच्या मूर्ती साकारल्या जातात. पण याच कासाराळीजवळ असा एक कारखाना आहे जिथे बाप्पांचं सुंदर रूप महिला साकारतात. गेल्या 14 वर्षापासून हा कारखाना महिला चालवत आहेत आणि बाप्पांच्या सुरेख मूर्त्या घडवत आहेत. माझा कारखाना आता खूप पूर्वीपासून आहे, म्हणजे अगदी आजोबा पंजोबांच्या काळापासून. पण मी आता माझं लग्न झाल्यापासून मी 23 वर्ष झाली हे काम करते. आणि जरा मला असं वाटत होतं की महिलांनी ह्या कामामध्ये म्हणजे हातभार लावावा. त्यामुळे माझ्याकडे 14 वर्ष झाली. आता फक्त महिलांचा कारखाना आहे म्हणून माझा प्रसिद्ध कारखाना आहे इथे. महिलांचं सांगायचं कारण, महिला खूप एकदम त्यांच्या हातात एक कला असते, रंगसंगती त्यांना एक माहिती असते. आणि मेन म्हणजे त्यांच्या हातातला जो रेखीवपणा आहे तो त्यांच्यात खूप असतो, म्हणजे इतकं काटकसरीने ते काम करत असतात. त्यामुळे माझ्याकडे महिला जास्त प्रमाणात काम करतात. सगळं आता त्यांना पेंटिंग पण शिकायची, म्हणजे आखणी शिकायची पण त्यांची इच्छा आहे. त्यामुळे मी गणपती झाल्यानंतर त्यांचा तो पण एक क्लास घेणार आहे की ते पण तुम्ही शिका, स्वतःच्या पायावरती सगळ्या महिलांनी उभे राहा. महिलांचं म्हणाल तर महिलांचं 14 वर्षापासून मी महिला इथे आहेत. वाशी, वडाव इथून महिला येतात. काही महिला मातीकाम पण करतात. आणि आता आता ह्या वर्षी नवीन महिला आलेल्या आहेत. दरवर्षी असे वेगवेगळे येतात. मुली असतात, मुलींचं लग्न झालं की मुली पण म्हणजे जातात. त्या दुसऱ्या लग्न झालेल्या पण असतात, बिनलग्नाचे पण असतात, म्हणजे मुली असतात. काही मुली तर माझ्याकडे कॉलेज करून हे काम शिकायला येतात. पुन्हा स्वतःचा कॉलेजची फी त्यांची सगळं, म्हणजे त्यांचं ते स्वतःहून पायावरती उभं राहून ते करत असतात. माझ्याकडे फक्त शाडू मातीचंच कारखाना आहे माझ्याकडे POPचं नाही आहे, म्हणजे इको फ्रेंडली म्हणतात हल्ली सगळं. ते माझ्याकडे पूर्वीपासून हा कारखाना मातीचाच आहे. कामामध्ये इतका रेखीवपणा आहे, ते म्हणजे मागणी माझी सतत वाढतच आहे. म्हणजे अगदी बाहेरगावी पण माझ्या जातात मूर्ती. अमेरिकेला गेल्या आहेत, नेदरलँडला गेल्या आहेत. पेणमध्ये एक माझा महिलांचा कारखाना आहे म्हणून मला एक अभिमान पण वाटतो की म्हणजे मी जे काय करायला गेली त्याच्यामध्ये मला यश येत गेलं. त्यामुळे मी जिल्हा परिषदेकडे पण ह्याची मागणी केली होती की मुलींना खास तुम्ही काहीतरी कामाची संधी द्या, त्यांना लोन द्या की ते स्वतःच्या पायावर उभे. फक्त महिलाच स्वतःच्या ह्याच्यानी काम करू, गणपती विकू शकतात, विक्री करू शकतात, स्टॉल लावू शकतात. ही एक मी जिल्हा परिषदेकडे पण मागणी केली होती. बघू काय होते.